आदाब, नमस्कार, सत श्री अकाल, जय भीम मित्रांनो. मी सादिक शाह, बडनेरा मंडल न्यूज चॅनल साठी आपले स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. मनपा उर्दू शाळेत जलजन्य व कीटकजन्य आजारावर मार्गदर्शन शिबिर संपन्न. अमरावती शहरी आरोग्य केंद्र पठाण चौक येथील डॉक्टर निगार खान स्त्री वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महानगरपालिका उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा जमील कॉलनी अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानाने कीटकजन्य व जलजन्य आजाराविषयी जागरूकता कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी शाळेचे प्राचार्य अब्दुल सईद यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले, तर कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी मनपा अमरावती, तसेच डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग अधिकारी मनपा अमरावती, डॉक्टर अश्विनी भिलावेकर, वैद्यकीय अधिकारी मौलाना आझाद यांचे स्वागत श्री अब्दुल सईद प्राचार्य यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. अब्दुल सईद प्राचार्य यांनी कीटकजन्य व जलजन्य आजाराविषयी हा कार्यक्रम शाळेत घेण्याविषयीचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून सांगितले. डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी सतत पडत असलेल्या पावसाबद्दल माहिती देऊन या पावसाळ्यात कीटकजन्य आजाराचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो, याबद्दल आपण उपाययोजना कशा कराव्यात याविषयी विस्तृतपणे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच झालेल्या कार्यक्रमाचा सांगता सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसोबत करावा, जेणेकरून कीटकजन्य आजारांना आळा घालता येईल व उपाययोजना करता येईल. या कार्यक्रमात जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तसेच डेंग्यू मलेरिया विषयी विद्यार्थ्यांना शपथ दिली. या कार्यक्रमाप्रसंगी शहरी आरोग्य केंद्र पठाण चौक येथील सर्व आरोग्य कर्मचारी व आशा उपस्थित होते. तसेच शाळेचे प्राचार्य अब्दुल सईद, सहाय्यक शिक्षिका समीना सुल्ताना, शाबा हक सिद्दीकी, हाफिज खान, अर्शिया कौसर, अब्दुल सिद्दीकी, अर्शिया फरहीन, दुरेश्वर, आतिफ अनवर, उमर खान, यशरा सानिया, अंशकालीन निदेश तक्षीन आणि लिपिक ललित शेवटकर या सर्व माननीय शिक्षक वृंद व शिक्षिका यांनी कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. अमरावती येथून सादिक शाहची रिपोर्ट. पाहत रहा बडनेरा मंडल न्यूज चॅनल. चॅनलला लाईक करा, शेअर करा. आज अपने महानगरपालिका उर्दू स्कूल में मेरा दो बार आपसे आग्रह हुआ है. इसका जो श्रेय है कि आपके जो प्रिंसिपल जी साहब के सैफ जी हमें यहाँ के लोगों के लिए अच्छे सेहत बनाने के लिए जो ऐसे कार्यक्रम देते हैं, जिस कार्यक्रम के माध्यम से अपने को ज्ञान मिले और अपना आरोग्य अच्छा हो, इससे एक बार अपने प्राचार्य के लिए जोड़ा तालीम से स्वागत कीजिए. दूसरी बात, अपने साथ अपने अमरावती शहर के आरोग्य अधिकारी एक्टिवली ये बातें सुनी है और इसके पहले भी हमने यहाँ पे जो कार्यक्रम किया है उसमें आपका एक्टिव सहभाग था. मैं आपका ज्यादा टाइम नहीं लूंगा. आज और आसपास के स्थानों को हमेशा साफ सुथरा रखूंगा. मैं कभी भी पानी जमा नहीं होने दूंगा. टायर, कूलर, इसमें कोई भी पानी जमा ना रखे. एक दिन पूरा दिन रखे हफ्ते में. हमारी आशा वर्कर आपके घर आती है तब उनको सहकार्य करें. वो घर में आके कुंडी में पानी है क्या, कूलर में पानी है क्या, टायर में पानी है क्या, ये सब देखने आती है, आपको इंस्ट्रक्ट करती है. तो भी कूलर खाली नहीं किया जाता, टायर देखने नहीं दिया जाता, घर में घुसने नहीं दिया जाता. ऐसे कहीं कहीं पे होता है, हर जगह नहीं होता है, जहाँ जहाँ होता है. तो उनको सहकार्य करें. वो आपके लिए ही आई है और घर में ये बात सबको बताएं और ये इम्प्लीमेंट करें. धन्यवाद.